नमस्कार, मी जयश्री स्यू इझिली या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत। आज आपण कपड्याचा बो बनविणार आहोत। अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। चला तर सुरुवात करूया। कापडाची रुंदी मी 8 इंच घेतली आहे आणि लांबी ही 11 इंच घेतलेली आहे। अशा प्रकारे कपड्याला फोल्ड करणे, त्यानंतर पुन्हा फोल्ड करणे। इथे मी एक टाचणी लावत आहे आणि त्यावर हा कपडा ठेवणे। याप्रमाणे दोन्ही बाजू सेम आल्या पाहिजे। इथे मी 2 टाचण्या लावत आहे। इथे दोन्ही बाजूला शिलाई मारणे। दोन्ही बाजूची लांबी आणि रुंदी सारखी असली पाहिजे। इथे जे आपण खुले ठेवले आहे तिथून पलटून घेणे। कोणत्याही टोकदार वस्तूने त्याचे कॉर्नर काढणे। हे जे कॉर्नर दबलेले आहे ते काढून घेणे। व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। या प्रकारे आपला शिवून 7 इंच तयार झाला आहे। 7च्या निम्मे 3.5 इंचावर खूण करून घेणे। त्याला या प्रकारे चुन्या द्या। मी इथे सुईमध्ये 4 पदरी धागा टाकलेला आहे आणि सुईने हे मी टाचून घेत आहे। अशा प्रकारे मी पॅक करत आहे आणि धागा कापून घेत आहे। इथे जे शिलाई दिसत आहे हे पॅक करण्यासाठी हा मी दुसरा कापड घेतलेला आहे। त्याला अशा प्रकारे फोल्ड करणे आणि ते बोवर ठेवून एक शिलाई मारणे। शिलाई मारल्यावर राहिलेला कपडा कापून टाकणे। असा आपला बो तयार झालेला आहे। इथे खाली 2 बेल्ट लावायचे आहे। बेल्ट बनवण्यासाठी हे मी 2 कापड घेतलेले आहे। याची लांबी 9 इंच आणि रुंदी 4 इंच आहे। त्याला फोल्ड करणे, बंद बाजूकडून चॉकने अशा प्रकारे आखून घेणे। इथे आपल्याला एक शिलाई मारायची आहे। खाली थोडं जास्त घेणे आणि वर थोडं कमी घेणे अशा प्रकारे, आणि राहिलेला भाग कापून घेणे। आता आपण याला पलटून घेऊया। कोणत्याही टोकदार वस्तूने त्याला पलटून घेणे। चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राइब करायला विसरू नका। याचप्रमाणे दुसरा बेल्ट तयार करणे। बघा, छान असे आपले बेल्ट तयार झालेले आहे।
आता आपण दोन्ही बेल्ट तिरपे अशा प्रकारे ठेवूया। तुम्ही याही पद्धतीने ठेवू शकता। त्यावर एक शिलाई मारणे आणि राहिलेला कापड कापून टाकणे। हे आपले परफेक्ट बो तयार झालेले आहे। नक्की ट्राय करा। हा बो तुम्ही फ्रॉकला, ब्लाउजला लावू शकता। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।